हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी कॉर्न चाट घेऊन आलेली, स्वीट कॉर्न चाट आणि झटपट होणारी रेसिपी. आणि या पावसाळ्यामध्ये असं आपल्याला काहीतरी गरमागरम खावडते, तर त्यासाठी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. चला तर बघू आपण कॉर्न चाटची रेसिपी. हे स्वीट कॉर्न घेतलेले आहे मी 2 मकाचे कणस आधी बॉईल करून घेतले, मग त्याचे दाणे काढून हे असं स्वीट कॉर्न बनवून घेतलेली मका अगोदर. त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे मी, मकाचे कणस कसे आपण उकडायचे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, आधी अपलोड केलेला आहे. त्यासाठी चाटसाठी एक कांदा, एक टोमॅटो कापून घेतलेले आहे बारीक. 1/2 टीस्पून लाल तिखट ॲड करणार आता यामध्ये आपण. मीठ टाकणार आणि बटर टाकणार 1 चम्मच. ही दाणे गरम असल्यामुळे ही बटर आता यात वितळून जाणार. 1 चम्मच बटर टाकलं मी. आपण मॉलसारखी चाट बनवून दाखवते मी तुम्हाला. त्यात अशी गरमागरम चाटमध्ये बटर वगैरे टाकतात ते, आणि एकदम छान लागते ती खायला. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. चांगल्या प्रकारे आता याला हे करून घेणार मी. आणि चीज ॲड केलं मी यामध्ये. चीज पण ऑप्शनल आहे, पण एकदम चाट खूप छान लागते आणि एकदम मस्त होते चीजनी पण. आणि जी मॉलमध्ये चाट मिळते त्यामध्ये बटर आणि चीज हे दोन्ही ॲड असतं. थोडीशी गरम करण्यासाठी त्याला चीजला आणि मेल्ट होण्यासाठी कढईत मी खाली पाणी ठेवून असं 2 मिनटं याला गरम करून घेतलं गंजाला. आणि पूर्णपैकी मेल्ट झालेलं आहे आपलं हे. एका सर्विंग बॉलमध्ये सर्व करणार मी आता हे चाट. झटपट बनून रेडी होती, खायला एकदम छान लागते स्वीट कॉर्न चाट. मी अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे, स्वीट कॉर्न आपण कशी बॉईल करायचे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याप्रमाणे मी उकडून घेतले कणसं आणि त्याचे दाणे काढून अशी चाट बनवली. आता ही कांदा टोमॅटो सर्व करणार आपण. तुम्हाला आवडत असलं तर कोथिंबीर, शेव वगैरे तुम्ही टाकू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे. आणि तुम्हाला मी बनवली स्वीट कॉर्न चाट कशी वाटली हे मला नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशी चाट नक्की एकदा करून बघा. या पावसाळ्यामध्ये खायला खूप छान लागते आणि झटपट होते. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज मला सपोर्ट करत राहा. आणि माझ्याकडून तुम्हाला कोणती रेसिपी बघायची हे मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.